हाय, मी सायली. तर आजचं डेस्टिनेशन होतं विटा. विटामध्ये ऑर्डर होती. महाराजांचं दर्शन घेतलं आणि ऑर्डरसाठी निघाले. आजची ऑर्डर होती ती बेबी शॉवरच्या मेकअपची होती. नेहमीप्रमाणे लोकेशनवरती जाऊन पोचले आणि सेटअप रेडी करून ठेवला. ही आहे आजची क्लायंट प्रियांका. प्रियांकाच्या रिक्वायरमेंट समजून घेऊन मेकअपला स्टार्ट केला. त्याचबरोबर हेअरस्टाईलही करून घेतली. हेअरस्टाईलमध्ये कर्ल्स पॅटर्न हवे होते. प्रियांकाने रिअल फ्लॉवरची ज्वेलरी ऑर्डर केली होती आणि खूप छान ज्वेलरी होती. मेकअप अँड हेअरस्टाईल कम्प्लीट झालं आणि ज्वेलरी वेअर करून घेतली आणि बघते तर काय, ज्वेलरीमधली रिंगच निघाली होती. एकतरी शूटचं टायमिंग झालं होतं आणि हे लवकर सेटच होत नव्हतं. कसं तरी सेट झालं आणि हा आहे प्रियांकाचा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मेकअप, हेअरस्टाईल आणि साडी ट्रिपिंग कम्प्लीट केलं आणि मी घरी येण्यास निघाले.